अंगणवाडी सेविकेच्या हातात एक दिवस तहसीलदाराचा कारभार. कोरोना सारख्या भीषण महामारी शेवटच्या स्तरावर घरोघरी जाऊन अतिशय खडतर परिस्थितीत अंगणवाडी सेविका व आशा स्वयंसेवकांनी उल्लेखनीय कामगिरी करत कोरोना महामारीला रोखण्याचं महत्वाचं काम केल्यामुळे त्यांचा महिला दिनी संग्रामपूर येथील तहसीलदारांनी मोठा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. यावेळी संग्रामपूर शहरातील अंगणवाडी सेविका सौलता काशीनाथ मानकर यांना तहसीलदार यांनी एका दिवसासाठी तहसीलदार बनवून त्यांचा सन्मान केला. यामुळे मात्र सर्व अंगणवाडी व आशा सेविका सन्मानाने भारावल्या होत्या. जिल्ह्यात महिलांचा असा सन्मान तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोरोना काळात महिलांनी जी मोलाची कामगिरी केली त्यांची दखल घेऊन आज तहसीलदार पदाचा कारभार एका दिवसासाठी माझ्याकडे देण्यात आला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. नमस्कार. संग्रामपूर तालुक्यामध्ये महिलांनी खूप चांगला सहभाग प्रत्येक क्षेत्रामध्ये दिलेला आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये संग्रामपूरसारख्या आदिवासी ग्रामीण भागातील तालुक्याची घोडदौड सुरू आहे आणि हा तालुका जो आहे हा अधिक आपल्याला प्रगतीपथावर न्यायचा आहे आणि हा प्रगतीपथावर नेताना महिलांची साथ असणं त्यांचा सहभाग असणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून आज 8 मार्च जागतिक महिला दिन या कार्यक्रमाचं औचित्य साधून महिलांचा सन्मान व्हावा आणि या तालुक्याची दौड जी आहे ही खरोखर एका महिलेच्या हातात द्यावी या हिशोबाने आणि आम्ही इथला तहसीलदार संग्रामपूर या पदाचा कार्यभार सौललिताताई यांच्याकडे सोपवलेला आहे आणि त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि पुढील कार्यासाठी मी माझ्या मनोमन शुभेच्छा देतो. धन्यवाद.